नमस्कार मंडळी, या भागात आपण साबुदाणा वडा कसा करायचा ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारं साहित्य: साबुदाणा इथे मी 1-2 तास भिजवून घेतलेला आहे, 2 उकडलेले बटाटे, 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि दाण्याचा कूट। आता आपण बटाटे स्मॅश करून घेत आहोत। बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत। आता यात भिजवलेला साबुदाणा टाकू, तसंच दाण्याचा कूट आणि हिरवी मिरची, चवीनुसार मीठ। आता चांगले मिक्स करून घेऊ। आपण सगळे पदार्थ चांगले मिसळून घेतलेले आहेत। त्याचा असा गोळा तयार होतो। गोळ्याला चपटा करून आपण मध्ये एक होल करून घेतलेला आहे। अशा प्रकारे सगळे साबुदाणा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे सगळे साबुदाणा वडे आपण तयार करून घेतले आहेत। आता आपण साबुदाणा वडा तळून घेणार आहोत। त्यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवले आहे। आता आपण साबुदाणा वडा तळून घेऊ। क्रिस्पी आणि गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपण साबुदाणा वडा तळून घेणार आहोत। दोन्ही साइडनी आपल्याला चांगले गोल्डन ब्राउन होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत। साबुदाणा वडे चांगले गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत। आपले वडे तयार आहेत। जर तुम्हाला माझी ही साबुदाणा वड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।